एसटी हड़ताल पर सरकार का रुख असंवेदनशील है। हम नहीं चाहते हैं कि हड़ताल खत्म हो, लेकिन सरकार दमन का इस्तेमाल कर रही है। अगर इस आंदोलन को रोकने की कोशिश की गई तो यह और बढ़ेगा। चर्चा कर इस मामले का हल निकाला जाए, ऐसा वक्तव्य विरोधी पक्ष नेता देवेंद्र फडणवीस ने किया। इस दौरान उन्होंने विधान परिषद चुनाव समेत अन्य मुद्दों पर अपनी प्रतिक्रिया दी। विधान परिषदेची निवडणूक घोषित झाली आहे। भारतीय जनता पार्टीची आमची जी स्टेट इलेक्शन कमिटी आहे याची लवकरच आम्ही मीटिंग घेऊ। त्या मीटिंगमध्ये भाजपचे उमेदवार कोण असतील ते आम्ही ठरवू आणि तशी शिफारस आम्ही केंद्रीय भारतीय जनता पक्षाला पाठवू आणि मग त्या ठिकाणी जे आमचं पार्लमेंटरी बोर्ड आहेत आणि आमचे अध्यक्ष आहेत ते त्याला मान्यता देतील। त्यामुळे नुकतीच घोषणा झाली आहे, थोडी वाट बघा। मला असं वाटतं माझं ट्वीट पुरेसं बोलकं आहे आणि आशिष शेलारांची प्रतिक्रिया पुरेशी बोलकी आहे, यापेक्षा जास्त त्याला काही वजनही नाही आहे, त्यामुळे त्याला कशाला वजन देता। एसटी महामंडळाच्या संपाच्या संदर्भात सरकारची भूमिका असंवेदनशील आहे। हा संप चिघळू नये अशी आमची देखील या ठिकाणी आम्हाला देखील वाटतं, परंतु सरकार हे केवळ दमनशाहीच्या भरोशावर दाबून आणि लोकांवर वेगवेगळ्या प्रकारची कारवाई करून हे आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न करेल तर ते आंदोलन अजून वाढेल। चर्चेतनं मार्ग काढला पाहिजे आणि त्यातनं मला असं वाटतं की काही ना काही दिलासा या कर्मचाऱ्यांना सरकारने दिला पाहिजे। इतक्या आत्महत्या झाल्यानंतरही सरकार जर जागा होणार नसेल तर मला असं वाटतं चुकीचं आहे। एसटी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांच्या संदर्भात आमचे गोपीचंद पडळकर असतील, आमचे वेगवेगळे आमदार असतील, सदाभाऊ खोत असतील, सगळे लोक आज आंदोलन त्या ठिकाणी करत आहेत आणि मला असं वाटतं की सरकारने याची दखल घेतली पाहिजे। आम्हीही सरकारला पाहिजे तेवढं सहकार्य करायला तयार आहोत, पण मार्ग काढून हा संप मिटवण्याकरता सरकारने पुढाकार घ्यावा।